नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या हॅलो करिअर ह्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. असं म्हणतात की निवडणुकीपूर्वी प्रत्येक नेता हा समाजवादी असतो आणि परीक्षेपूर्वी प्रत्येक विद्यार्थी हा मार्क्सवादी असतो. मार्क्सवाद सगळ्या जगामध्ये जर कोसळलेला असला तरी परीक्षेला हा मार्क्सवाद, कारण प्रत्येक विद्यार्थी हा मार्क्सवादी असतो, त्यामुळे हा मार्क्सवाद इथं तरी प्रस्तुत आहे. महत्त्वाचा आहे, या दुसऱ्या सेगमेंटची रचना करत असताना हा विचार महत्त्वाचा लक्षात घेतला होता की परीक्षेला मुलांचे गुण वाढावेत, पण त्याचबरोबर ही एक पहिली मोठी परीक्षा आहे विद्यार्थ्यांची आणि त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये त्या परीक्षेला कसं भिडावं, त्या समस्येला कसं भिडावं याचं तंत्र विद्यार्थ्यांना कळावं, यासाठी या दुसऱ्या सेगमेंटची रचना करण्यात आलेली आहे. आणि आजचा विषय आहे मराठी आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या समवेत आहेत देवेंद्र साठे सर. सर, स्वागत तुमचं. मला आठवतं की ज्यावेळी पूर्वी मेरिट लिस्ट निघायची त्यावेळी 12वीच्या परीक्षेत तुम्ही गोव्यात दुसरे आलात आणि मराठी विभागामध्ये गोवा युनिव्हर्सिटीच्या तुम्ही सुवर्ण पदक विजेते आहात आणि त्या मार्क्सांचा रेकॉर्ड अजूनही कोणी मोडलेला नाही. सर, आपण मराठी विषयाच्या संदर्भात मार्गदर्शन करून घेणार आहोत. त्यावेळी ह्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असतं? मराठीचा 10वीचा जो पेपर आहे त्यामध्ये प्रश्न 1 ते 8 पर्यंत आहेत, म्हणजे एकंदर 8 प्रश्न आहेत. एकूण गुण 80 आहेत. पहिला आणि दुसरा प्रश्न जो आहे तो गद्यावरती आहे. तिसरा आणि चौथा प्रश्न हा पद्यावरती आहे. पाचवा प्रश्न व्याकरण आणि 6, 7, 8 हे जे प्रश्न आहेत त्यामध्ये रचनेचे विविध प्रश्न विचारले जातात. म्हणजे प्रश्न 6 जो आहे तो निबंधावरती आहे. 6 जो आहे गोष्ट लेखन आहे. त्यानंतर प्रश्न 7 जो आहे संवाद लेखनावरती आहे. 7 जो आहे पत्रलेखन, ते सुद्धा अनौपचारिक पत्र. आणि त्यानंतर 8वा प्रश्न जो आहे त्या 8व्या प्रश्नातला प्रश्न हा जो आहे त्यामध्ये तुम्हाला वृत्तांत लिहायचा असतो आणि शेवटचा प्रश्न उतारा दिलेला असतो आणि खाली काही प्रश्न असतात. असं एकंदर प्रश्नपत्रिका अशी आहे. आता आपण गुणांचा जर विचार केला तर गद्यासाठी एकंदर या प्रश्नपत्रिकेमध्ये 19 गुण आहेत. पद्यावरती 13 गुण, व्याकरणचे एकंदर आहे ते 16 गुणांचं आहे आणि रचनेचा भाग हा एकंदर 32 गुणांचा आहे. अशा प्रकारे हे 80 गुण विभागलेले आहे. म्हणजे रचनेला भरपूर मार्क्स आहेत. सर, आपण बघितलं की एक आता अभ्यास झालेला असेल 10वी पर्यंत मुलांचा अभ्यास झालेला आहे 10वीच्या, आणि हे आता ज्याला आपण फायनल टच म्हणतो तसा हा सगळा प्रकार आहे. त्यावेळी तुम्ही इतकी वर्ष करेक्शनला जातात, तुम्ही BOS मध्ये आहात, बोर्ड ऑफ स्टडीजमध्ये, तर कुठल्या एरियाजमध्ये की कुठल्या जागेवर जास्त मुलं चुका करतात? म्हणजे आपण अगदी याच्या विभागानुसार येऊया, म्हणजे गद्य विभागात कुठल्या चुका विद्यार्थी करतात? आपण जर हे प्रश्न बघितले ना गद्याचे, तर पहिला प्रश्न जो असतो प्रश्न 1 त्यामध्ये 2 प्रश्न विचारलेले असतात आणि त्यामध्ये विधान दिलेलं असतं आणि खाली 4-4 पर्याय असतात. विद्यार्थ्याकडून अपेक्षित काय असतं तर त्यांनी विधानही लिहायचं आणि त्याला जोडून अचूक पर्याय जो आहे, योग्य पर्याय, तो लिहायचा. म्हणजे फक्त उत्तर लिहायचं नाही? फक्त उत्तर लिहायचं नाही. आता फक्त उत्तर का लिहायचं नाही तर फक्त उत्तर जर लिहिलं तर 1 गुण मिळणार नाही, विद्यार्थ्याला फक्त अर्धा गुणच मिळणार. म्हणजे पर्याय आणि विधाने जोडून जर लिहिलं तर त्याला 1 गुण मिळतो. बऱ्याच वेळेला काय होतं, पहिलाच प्रश्न असतो, मुलांना उत्साह फार असतो उत्तर लिहायचा आणि त्या गडबडीत ते नेमके ती चूक करतात. म्हणून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी ती चूक करू नये पहिल्या प्रश्नामध्ये. म्हणजे प्रश्न 1 जो आहे त्यामध्ये. प्रश्न 1 जो आहे त्या प्रश्नाचा आपण जर विचार केला तर तिथे 3 गुण असतात आणि ते कोणी कोणाला म्हटलं ह्या प्रश्नासाठी. आता इथं सुद्धा कधी कधी काय होतं, मुलांना सगळी उत्तरे येतात पण घाई गडबडीत प्रश्नाचा क्रमांक जर चुकला, म्हणजे पहिलं उत्तर कोणी कोणाला म्हटलं हे उत्तर लिहिताना चुकून जर दुसरा क्रमांक त्या जागी लिहिला आणि तिसऱ्याच्या जागी जर पहिला क्रमांक लिहिला, म्हणजे मुलांना ही सवय असते आणि त्यामुळे उत्तरं बरोबर असतात पण तो उत्तराचा क्रमांक चुकला तर उत्तर चुकलंच ना. म्हणजे ही चूक विद्यार्थ्यांकडून आम्हाला बऱ्याच वेळेला दिसते. त्यानंतर जो प्रश्न आहे त्यामध्ये 4 प्रश्न दिलेले असतात आणि 3च प्रश्न विद्यार्थ्यांनी लिहावे, म्हणजे 3 गुण आहेत त्यांना. पण असं जरी असलं तरी 4 प्रश्न देऊन मुलांनी 4ही प्रश्न लिहिले पाहिजेत. ह्याचं कारण काय तर विद्यार्थ्यांनी समजा 3च प्रश्न लिहिले आणि त्या 3 प्रश्नापैकी एका प्रश्नाचं उत्तर यांचं चुकलं तर काय 2च गुण त्यांना मिळणार, 2 बरोबर उत्तरांचे. पण समजा त्यांनी 4ही प्रश्नांची उत्तरं येतात 4ही लिहिली आणि त्या 4तलं 1 चुकलं, 3 बरोबर आहे तर 3 गुण त्यांना मिळतात. म्हणजे विद्यार्थ्यांना इथं नुकसान होणार नाही. नाहीतर काय होतं, विद्यार्थी म्हणतात 3 प्रश्नांची उत्तरं मला येतात, 3च लिहितात पण काही वेळेला त्यात कुठेतरी गफलत होते. ही चूक टाळावी. जो प्रश्न आहे 1 मध्ये तो अगदी सोपा आहे. मी धड्याचं नाव दिलं आणि लेखकांची नावं दिली, अचूक लेखक कोण आहे तो लेखक लिहिला की चला. मग इथं ह्या प्रश्नाला उपप्रश्नाला तेवढी चूक होत नाही. मग आपण पुढचा जर प्रश्न घेतला प्रश्न 2 यामध्ये
2-3 वाक्यात गद्यावरतीच प्रश्न आहे. म्हणजे 3 प्रश्न दिलेले असतात, 2 उत्तरं लिहायचे. इथं सुद्धा सांगावं असं वाटतं विद्यार्थ्यांना, कारण 2-3च वाक्यात उत्तरं लिहायचं आहे. म्हणून त्याने 3ही प्रश्नांची उत्तरं लिहिली तरीही चालेल. चालतं, म्हणजे वेळ तेवढा वाया जात वाया जात नाही. आणि कसं असतं, एखाद्या गुणाला त्याने लिहिलंय, पण गुणाच्या दृष्टीने जर कमी लिहिलं असेल तर 2चे 2 त्याला मिळत नाही त्या प्रश्नाला. ओके. असं होऊ शकतं. म्हणून 3चे 3ही समजा लिहिले आणि 3तले दोघाला तर त्याला 2-2 गुण मिळाले, एकाला 1.5 गुण मिळाला, तर ते 2-2 गुण ज्या प्रश्नाला मिळाले ते प्रश्नांची उत्तर तिचं म्हणजे गुण जे आहे ते या विचारात घेतले. निमित्तानं लोकांना म्हणजे विद्यार्थ्यांना कळेल की तुम्ही सगळ्यात जास्त ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला गुण मिळतात ते गुण कन्सिडर केले जातात. कन्सिडर केले जातात. हे फार महत्वाचं आहे, विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं. आणि त्यानंतर प्रश्न 2 जो आहे तो 4-5 वाक्यात उत्तर आहे. तिथं सुद्धा 3 प्रश्न दिलेले असतात, 3तले 2च लिहावेत. आणि इथं मी जास्त सल्ला देणार नाही की 3ही उत्तरं लिहा म्हणून. काही मुलांना मोठी उत्तरं लिहायला जमत नाही, त्रास होतो. मग ठीक आहे, 2 उत्तरं लिहा, एक वेळ चालेल या ठिकाणी. पुढचा प्रश्न जर आपण घेतला कवितेवरचा प्रश्न 3 तर त्यामध्ये कसं असतं, पुन्हा एकदा तसंच पहिल्या प्रश्नासारखं विधान म्हणजे कवितेची ओळ दिलेली असते, खाली पर्याय दिलेले असतात. म्हणजे मोकळ्या जागा भरा हो, कवितेचा म्हणजे अर्धी ओळ दिलेली असते, पुढची ओळ विद्यार्थ्यांनी योग्य कुठची आहे त्याच्या पुढची ओळ लिहायची. पण इथं सुद्धा काही वेळेला काय होतं, उत्तर येतं ना मला, आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी काय असतं, माझा वेळेत पेपर संपायला पाहिजे, म्हणजे झाला पाहिजे पूर्ण, म्हणून घाई गडबडीत उत्तरं लिहिताना इथं सुद्धा काही वेळेला काय होतं, फक्त उत्तरच लिहिली जातात. ओके. प्रश्न 3 मध्ये आपण जर विचार केला तर इथेही चूक होऊ शकते विद्यार्थ्याकडनं. नंतर जर आपण बघितला, त्या जोड्या जुळवायचं आहे, तिथं सुद्धा काही वेळेला काही जण काय करतात, मला बरोबर पर्याय माहिती आहे ना, तर उत्तर ते लिहिलं, पण प्रश्न मधला जो भाग आहे तो सुद्धा त्याला जोडून लिहिला पाहिजे, नाहीतर इथे सुद्धा अर्धा गुण जातो विद्यार्थ्यांचा. ओके. आणि त्याच कवितेच्या प्रश्नामध्ये पुन्हा हा जो प्रश्न आहे तिथं सुद्धा पुन्हा कवितेच्या रिकाम्या जागा भरायच्या, पर्याय दिलेलेच असतात, पण काही जण पुन्हा असंच म्हणतात पर्याय लिहूया काम झालं, असं होत नाही. ओके. अर्धा गुण तिथे जातो. मुलांचे असेच गुण वाया जातात, हे जाऊ नयेत विद्यार्थ्यांनी. आणि हा मला वाटतं आळशीपणा आहे, म्हणजे आपल्याला मला वाटतं त्या पेपरमध्ये असतं की कौसातील योग्य शब्द वापरून ओळी पूर्ण दिलेलं असतं. पण काही वेळेला काय होतं, खालच्या वर्गात काही वेळेला मुलांना सवय झालेली असते, ओके, म्हणजे असं लिहिलं तर चालतं ओके, अंतर्गत परीक्षेमध्ये. त्यामुळे हे विद्यार्थ्यांनी 8वी झाल्यानंतर अगदी लक्षातच ठेवायला हवं की आता तरी मला ह्याच्यात बदल करायला, कारण ही सवय आहे ना, ही सवय नाही तर पुढे तशीच चालू राहते आणि नुकसान होतं विद्यार्थ्यांचं. मी गद्य पद्य या बाबतीत जर विचारलं तर. त्यानंतर व्याकरण. आता व्याकरणाचा विचार केला तर फार सोपं आहे हो. म्हणजे बघा तुम्ही 8वी-9वी जी मुलं व्याकरण शिकतात तेच सगळं व्याकरण त्यांना 10वीत आहे. फरक काय आहे तर फक्त प्रयोगाचा जो प्रश्न असतो, ओके, म्हणजे ज्यामध्ये कर्तरी कर्मणी असे 2 प्रयोग विचारले जातात. आता पुस्तकात तुम्ही बघितलं तर त्यात भावे प्रयोग सुद्धा आहे, पण भावे प्रयोग आता आम्हाला मानवत नाही, भावला नाही तेवढा, कारण आम्ही परीक्षेसाठी विचारत नाही मुलांना. म्हणजे 2च आहेत. म्हणजे कर्तरी कर्मणीमध्ये ह्यातही आणखी एक शॉर्टकट सांगायचा वाटतो इथनं. खरं तर शिक्षकांनी सांगू नयेत, पण आता तुम्ही सुरुवातीलाच म्हटलं मार्क्सवादी आपल्याला व्हायचं आहे परीक्षेच्या निमित्तानं, तर काय शॉर्टकट आहे, कर्तरी कर्मणी 2 प्रयोग आहेत. अर्थात मुलांनी दोघांचा अभ्यास करावा, नीट ओळखावेत कर्तरी कुठचा आहे कर्मणी कुठचा आहे. पण समजा त्यांना दोन्हीमध्ये गोंधळ होतो, दोन्ही लक्षात ठेवायला गेलं तर हा तो की तो हा असं होतं, म्हणून त्यांनी काय करावं, कर्तरी तर कर्तरी नेमका कसा ओळखावा हे लक्षात ठेवा, ओके, किंवा कर्मणी तर कर्मणी ठेवा. कारण ऑप्शन आहे त्याला, म्हणजे एकच प्रश्न असतो, प्रयोग ओळखून लिहा. बरोबर. आता मला एक वाक्य दिलं काय, राम अभ्यास करतो. आता मला एक कळतंय कर्तरी प्रयोग मला ओळखायला कळतो, राम अभ्यास करतो. मी कसा ओळखणार, तर राम ऐवजी सीता शब्द वापरेन किंवा मुलीचं नाव घालेन. राम अभ्यास करतो, सीता अभ्यास करतो होणार नाही, सीता अभ्यास करते. म्हणजे कर्त्याचं लिंग वचन बदलल्यानंतर जर क्रियापद बदललं तर तो कर्तरी प्रयोग. पण समजा मला कर्तरी प्रयोगही ओळखायला येत नाही, मला कर्मणीच येतो, पण मला हे जर कळलं हा कर्मणी प्रयोग नाही आहे, तर मी कर्तरी न समजता असा लिहू शकतो हा कर्तरी आहे. आलं लक्षात तुमचं. दोन्हापैकी एक तरी आपला पक्का असला म्हणजे तो हा नाही तर दुसरा नेमका असणार, कारण भावे प्रयोग पुस्तकात असला तरी प्रश्नपत्रिकेत नाहीये. ओके. त्यानंतर रचनेवर मला वाटतं च्या संदर्भात आपण, आता रचना म्हटल्यानंतर खरीच ती रचना असते हो. म्हणजे मुलांमध्ये आपण जे सृजनशीलता म्हणतो ती इथं तपासली जाते. आपण बऱ्याच वेळेला असं दिसून येतं की ह्या ठिकाणी मुलं आपली गडबडतात, म्हणजे खरं म्हणजे ते कौशल्य विकसित व्हायला हवं, ते 5वी पासून आणि 6वी पासून व्हायला हवं. पण कुठं काय होतं माहितीये तुम्हाला, लिहायचं म्हणजे मुलांना एकतर सराव असत नाही. बरं सराव तरी कुठून करणार, बऱ्याच वेळेला निबंधाच्या पुस्तकात जे निबंध असतात तेच मुलं कॉपी करतात, आणून देतात. परीक्षेलाही तसंच असतं, किंवा एखादी असाइनमेंट दिली तरी ते कोणीतरी आपल्या सरांविषयी लिहिले, शिक्षकांविषयी,
हा विद्यार्थी सुद्धा ते सगळं कॉपी करतो, पण कॉपी पेस्ट मुळात आता copy paste सगळं सगळ्याच मला वाटतं सगळीकडे. विषयामध्ये पण त्यामुळे त्यांची जी आत्मानुभूती आहे, त्यांचा जो अनुभव आहे तो कधी व्यक्त होत नाही. आणि अनुभव जोपर्यंत लिहिला जात नाही तोपर्यंत लिहायची सवय होत नाही मुलांना. म्हणजे कशी सुरुवात करायची हा तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. मुलं बघा सहलीला जातात, शाळेत विविध उपक्रम असतात. हे जर मुलांना आपण लिहा म्हणून सांगितलं, एक साधा अनुभव वर्गात समजा एखादी आपण कथाकथन घेतलं मुलांचं, गटशहा, किंवा एखादा संवाद घेतला, एखादा उपक्रम घेतला, किंवा एखादा कार्यक्रम शाळेत झाला, मग हे तुमच्या स्वतःच्या भाषेत लिहा. सहलीला मुलं गेली, तुमच्या स्वतःच्या भाषेत लिहा. हा त्यांना सराव झाला पाहिजे. हा होत नाही. शाळेत आपले राष्ट्रीय सण साजरे आपण करतो, कशा प्रकारे सण साजरे केले गेले हे स्वतःच्या भाषेत लिहा. ओके सर, रचनेमध्ये कुठले कुठले विभाग आहेत, म्हणजे काय काय आहे रचनेमध्ये, संवाद किंवा? हो, रचनेमध्ये आपण सुरुवात निबंधापासून केली. पहिल्यांदा हा निबंधाचा आपण विषय बघितला की निबंध लिहायचं म्हणजे मुलांनी मुक्तपणे लिहायचे स्वतःच्या मनातले विचार. आता हे गुण मिळवायचे म्हटले तर काय काय करायला पाहिजे? एक तर आपले विचार आपण व्यक्त करणं ते स्पष्टपणे व्यक्त करावेत. आणि निबंध 5 तऱ्हेचे की 4 की आता आपण विशेषतः 10वीचा जर विचार केला तर तिथे आत्मचरित्रात्मक असतात, वर्णनपर निबंध असतात, काही वैचारिक निबंध, पण वैचारिक निबंध फार कमी झालेत आपल्याकडचे. वर्णनात्मक नक्कीच असतो आणि आत्मवृत्तपर असतं आणि कल्पना पण असतात. मी म्हणजे मी पंतप्रधान शिक्षक झालो झालो तर मी पंतप्रधान हो झालो. असे पण असतात. म्हणजे विविधता आहे त्या ठिकाणी. मुलांनी नक्की करायचं की आपण कुठच्या प्रकारचा निबंध लिहा आणि त्याचा सराव प्रकारचा करायचा त्या प्रकाराचा. आणि विशेषतः सांगावं असं वाटतं, आत्मवृत्त ज्या ठिकाणी असतं ना, बऱ्याच वेळेला मुलांना समजा दिला जखमी पक्षाचे आत्मवृत्त हा विषय, तर शेवटची काही वाक्य फार भयानक असतात, ती मुलांनी लिहू नयेत. कारण बोर्ड लेव्हलला पण त्यांचे मार्क्स कट होतात त्या ठिकाणी, कमी केले जातात. मग म्हणजे कसं, मी फार जखमी झालो, घरट्यात आलो आणि तिथे मरून गेलो. विद्यार्थ्याकडून हे अपेक्षित नाही. मुलांमध्ये अशी वृत्ती नाही, मी कुठं काही झालं तर मी जखमी झालं तरी सुद्धा जीवनाशी संघर्ष केला, असं कुठेतरी पॉझिटिव्ह सकारात्मक मुलांनी आणि मी मरून गेल्यानंतर ते आत्मवृत्त कसं आत्मवृत्त होणार हा दुसरा मुद्दा आहेच ना. त्यामुळं हे कुठेतरी टाळलं पाहिजे. निबंध फार चांगला असतो, पण तिथं गेल्यावर आपल्याला गुण देता येत नाही, किंवा अगदीच कमीत कमी काय ते देऊया असं होतं. म्हणून ते विचार करायला पाहिजे रचनेच्या, निबंधाच्या दृष्टीने. निबंधानंतर आपण पुढचा जर भाग घेतला तर ते निबंध विकसित करताना काही मुलांना त्रास होतो. म्हणजे तुम्ही आत्मवृत्त पण सांगितलं, त्याची एक रचना असते. म्हणजे कुठल्याही प्राणी, कुठलीही वस्तू आली तर एक त्याची रचना ठरलेली असते. पण बाकीचे विषय असतात की मी पंतप्रधान झालो तर किंवा आहे, याचं ते विकसित करायचं कसे करायचं. आणि त्याचबरोबर त्या संदर्भात वाचन कसं आपण वाढवू शकतो? बरोबर. आता वाचन फारसं कोणाचं होतच नाही. म्हणजे इतर तुम्ही अवांतर सोडून द्या, पुस्तकसुद्धा मुलं पाठ्यपुस्तकसुद्धा वाचत नाही. पण त्यासाठी आपल्या शाळेत विविध पुस्तकं असतात. आम्ही गेल्या वर्षी शाळेचा असा विचार केला, पण त्यामुळे शक्य झालं नाही. यंदा आम्ही नक्की करणार आहोत. शाळेत जेवढी पुस्तकं आहेत त्यांची एका दिवसाची मांडणी करायची वर्गामध्ये. मुलांनी पहिल्यांदा येऊन पुस्तकं बघू देत तरी शाळेत कोणती पुस्तकं आहेत ते. आणि त्यानंतर तिथली पुस्तकं देण्यापेक्षा सुद्धा ना, शिक्षक जर स्वतःकडे एक पुस्तक घेऊन गेला तर त्याचा फार प्रभाव होतो. म्हणजे माझा अनुभव सांगतो, निबंध सुधारण्याच्या श्यामची आई हे जे पुस्तक आहे, समजा आईवरचा निबंध मुलांना लिहायचा असेल, संस्कारावरचा निबंध लिहायचा असेल, तर श्यामची आई हे पुस्तक फार चांगलं आहे त्या ठिकाणी. म्हणजे स्वतःचं जे आत्मप्रकटीकरण आहे त्या श्यामचं आणि आपलं कुठेतरी हे आपण जोडणी करतो स्वतःची. म्हणजे अनुभव येण्याच्या दृष्टीने समृद्ध होतो आपण. आणि त्याशिवाय इतरही निबंधांची पुस्तकं असतील, गोष्टींची पुस्तकं असेल, वाचन झालं पाहिजे. आणि वाचनाबरोबर लेखनाचा सरावही झाला पाहिजे. रामदासांनी सांगितलं, दिसा माझे काहीतरी लिहित जावे, आणि नंतर त्याचं वाचनही करायचं. ह्या गोष्टी फार आवश्यक आहे. त्यानंतर सर, निबंध झाल्यानंतर रचनेचा दुसरा प्रकार, नंतर आपण प्रश्न 7 मध्ये जो बघतो त्यामध्ये आपल्याला संवाद लेखन करायचं असतं. आता संवाद लेखन मुलांना करा म्हणून सांगितलं, मुलांना जास्तशी जमत नाही मराठीत लिहिणं वगैरे.